जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील किल्ले विजयदुर्ग हा हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी जिंकलेला अजिंक्य व अभेद्य किल्ला आहे। या किल्ल्यावर छत्रपती शिवरायांची आरमार सृष्टी उभारणीच्या या प्रकल्पामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे आरमारावरील प्रभुत्व आणि दूरदृष्टी पर्यटकांना तसेच शिवप्रेमींना अनुभवायला मिळणार आहे। हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या 2 किल्ल्यांपैकी एक असणार आहे, ज्यावर खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला भगवा ध्वज फडकविला होता। तसेच याच किल्ल्यावरून हेलियम वायूचा शोध देखील लागला आहे। नुकतेच युनेस्कोच्या पथकाने ऐतिहासिक विजयदुर्ग किल्ल्याला भेट देत जागतिक वारसा स्थळाबद्दल समावेश होण्यासाठी पावले उचलली आहे। या ठिकाणी पर्यटक वास्तव्यास थांबण्यासाठी आणि इतर आकर्षण पर्यटन स्थान निर्माण करण्यासाठी सिंधुरत्न समृद्ध जिल्हा प्रकल्प व्यवस्थापन कक्ष यांच्याकडून विजयदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराजांची आरमार सृष्टी उभारण्यासाठी 4,50,00,000 रकमेची प्रशासकीय मान्यता मंजूर केली आहे। हे काम शासकीय विश्रामगृह विजयदुर्ग या आवारातील जागेमध्ये करण्यात येणार आहे। सदर कामांमुळे विजयदुर्ग येथे देश विदेशातील पर्यटकांची आता वर्दळ देखील वाढणार आहे। पर्यटन उद्योगात वाढ होऊन सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दरडोई उत्पन्न वाढणार आहे। या प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा सोमवार दिनांक 14 ऑक्टोबरला सायंकाळी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे। साईनाथ गावकर, कोकणशाही, किल्ले विजयदुर्ग। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।